याच्यामध्ये बघणार आहोत तर मोबाईल रिपेअरिंग मध्ये लागणारे जे काही टूल्स आहे, जे काही इक्विपमेंट आहे, या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम मोबाईल रिपेअरिंग करताना जे टूल्स आहे ते टूल्स पहिली माहिती करून घेऊया. त्याचं काय महत्व आहे तो सेकंड सेशन मध्ये बघणार आहोत. तर पहिल्या सेशन मध्ये बघणार आहोत तर इथून सुरू करूया. मोबाईल ओपनर, ठीक आहे. त्याच्यानंतर याला ट्विझर म्हटलं गेलेलं आहे. त्यामध्ये दोन प्रकार आहे, एक शार्प आहे, एक फ्लॅट आहे. त्याच्यानंतर आहे मोबाईल ओपन करण्यासाठी स्क्रूड्रायव्हर, त्याच्यानंतर मल्टीमीटर, त्याच्यानंतर मोबाईल ऑब्झर्व्हर, त्याच्यानंतर पीसीबी होल्डर, मॅग्निफाइंग लॅम्प, त्याच्यानंतर पॉइंट कटर, त्याच्यानंतर ब्लेड कटर, त्याच्यानंतर डीसी सप्लाय मशीन, त्याच्यानंतर हॉट एअर गन, आयपी वॉटर, एल्मा, त्याच्यानंतर इथे येते फ्लक्स, त्याच्यानंतर सोल्डर वायर, त्याच्यानंतर येते जम्पर वायर, त्याच्यानंतर डी सोल्डर वायर, त्याच्यानंतर पीपीडी पेस्ट, त्याच्यानंतर येते बॅटरी बूस्टर नॉर्मल, आणि अँड्रॉइड साठी आता नवीन आलेली बॅटरी बूस्टर ही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघणार आहोत सोल्डरिंग गन 10 वॅट, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बघणार आहोत याला म्हणतात अल्ट्रासोनिक मशीन, त्याच्यानंतर हा ग्लू आहे आणि हा आहे रिस्ट रॅप, ठीक आहे. एकंदरीत एवढे 35 टूल्स आहे जे मोबाईल रिपेअरिंग करताना लागतात. सर्वांना कळालं? ओके.